दरम्यान एनसीबीचे अधिकारी समीर वानखेडेंचा जन्म दाखला सोशल मीडियावर व्हायरल होतोय, त्यातच आता वानखेडेंचा जातीचा दाखला बोगस असल्याचं सांगितलं जात आहे। मात्र वानखेडेंच्या कुटुंबियांनी त्यांच्यावर करण्यात आलेले आरोप फेटाळून लावले आहेत। राजकीय लोकांकडून त्यांना बदनाम करण्याचं काम केलं जात आहे असं त्यांचे चुलत भाऊ आणि चुलते यांनी सांगितलं आहे। त्यांचे पूर्ण नाव समीर ज्ञानदेव वानखेडे आहे। दाऊद हे तर मी आज ऐकतो, हे कोणी काही खोडसाळपणा करून त्यांच्या नावामध्ये म्हणजे नाव सांगून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहेत। दुसरे काय, त्यांचं नाव समीर ज्ञानदेव वानखेडे आहे, त्यांच्या वडिलांचं नाव ज्ञानदेव कचरूजी वानखेडे आहेत आणि पहिलेपासून म्हणजे त्यांचे सर्व कागदपत्र हे सर्व ज्ञानदेव कचरूजी वानखेडे याच नावाने आहे। हे सर्व पेपर हे आहेत माझ्याकडे। राजकीय लोकांनी जे त्याच्यावर प्रेशर आणलं आहे हे चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं, आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तर त्यांनी आपण तपासून बघा। त्याचा जो जन्मदाखला आज ट्विट केले गेला आहे त्याच्यात समीर दाऊद वानखेडे असं नाव, जन्म त्याच्यामध्ये दाऊद हे नाव येणारच नाही, कसं येणार साहेब? आज नवाब मलिकनं ट्विट केलेलं, ते नवाब मलिक काही म्हणेल तरी चालते का? ते तसं पूर्ण नाव काय सांगाल तुम्ही? समीर ज्ञानदेव वानखेडे। भावाचं पूर्ण नाव? भावाचं नाव ज्ञानदेव कचरूजी वानखेडे।